व्हायरसने संपूर्ण जगात थैमान घातले असून या कोरोना व्हायरसमुळे भारतीय नागरिक मेटाकुटीस आले असताना आणि शासनाचे कडक नियम असतानाही वडोले खुर्दमध्ये बाजार भरवण्यात आला होता. मात्र यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे या बाजारात आलेल्या नागरिकांची एकच धांदल उडाली. कोरोना व्हायरसने थैमान घातले असून महाराष्ट्र मेटाकुटीस आला असताना आणि शासनाचे नियम कडक असतानाही कुणी कुणाचं ऐकायला तयार नाही, तर गावामध्ये व्यवस्थापन समिती स्थापन करून देखील गावचे सरपंच बाळासाहेब आव्हाड, ग्रामसेवक नवले, AS पोलीस पाटील, बाळासाहेब आव्हाड हेच समिती पाहतात, इतर कुणीही लक्ष घालत नाही. सकाळी बाजार भरला असता पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI SR गोरे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक पवार, पोलीस कॉन्स्टेबल महेश सावंत यांनी हा बाजार बंद केला आणि सर्वांना सूचना देऊन घरी पाठवले. या प्रसंगी पोलिसांची गाडी आल्यानंतर बाजारकरांची एकच धांदल उडाली. जमावबंदीचे आदेश असतानाही कुणीही गर्दी करू नये आणि न ऐकल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले. कोरोना या आजाराच्या साथीच्या आजाराच्या अनुषंगाने शेवगाव पोलीस स्टेशनच्या मार्फतीने गावखेड्यात जाऊन लोकांना अवेअरनेसच्या मार्फतीने PA सिस्टीमच्या मार्फतीने त्यांना मार्गदर्शन करून आज वडोले बुद्रुक येथे वडोले खुर्द येथे ग्रामस्थांना मार्गदर्शन केलेले आहेत. गर्दी करू नये व स्वतःची काळजी घ्यावी यासाठी त्यांना सांगा मार्गदर्शन केले आहे. पोलीस पाटील बाळासाहेब आव्हाड हे पण त्यांचे पण चांगली कामगिरी इथे व लोकांना अवेअरनेस व ते साथी कोरोना आजाराचे साथीचा रोग जो आहे तो कसा पसरतो त्यापासून कसं काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल ते मार्गदर्शन करतात गावात. चांगलं काम आहे त्यांचं. प्रतिनिधी वजीर शेख सह श्याम काळपुंड, News Today 24 शेवगाव. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.